आणलं हे पाईप? हा, नवीन पाईप आणलाय? पाईप का आणावा लागला सांग? तो खराब झाला काय? हा, इकडे पाईप दिसतोय बघ हवाला. हा अजून पंपाला लावलाय ना पाईप. हा हवाला हा तो कसा हवा मारली ना, एअर मारली ना हा. की तो चप्पट झाला. अच्छा, तर आता चालणार नाही. म्हणजे समजा नाही, आता चपटा झाला तर पाईप पाणी कसं जाणार, हा बरोबर. हा तर त्यासाठी नवीन पाईप लागला बघ, हा. 100 फूट. म्हणजे त्या खर्चामध्ये हा 2000चा खर्च वाढला. त्याच्यात हा पाईप 2000ला पडला आपल्याला. होय. ठीक आहे. आणि बोर लावली नाही लावले, कुठे पंप लावायला नाही आलेत ना अजून. तो पाईप खराब झालाय ना. बघा दाखवतो. झाकून ठेवली याला. आणि पाणी किती लागलं कसं ओळखायचं? दगड टाकायची. हा, कशी म्हणजे काय कॉन्सेप्ट आहे? दगड टाकायची अशी आणि सेकंड लावून ठेवायचा. कॉन्सेप्ट मी समजवतो बघा तुम्हाला. ऊन येतोय. त्या दिवशी बघ पूर्ण आपण खाली केला, त्या दिवशी परवा व्हिडिओ बनवला आणि 2 दिवस व्हिडिओ पण नाहीत ना, बरोबर. जर त्या दिवशी टाकलं तर 10 सेकंडला दगड पडला. बरोबर. टाकला मी, टायमर लावला, 10 सेकंडानंतर टुपुक आवाज आला. आणि काल मी दगड टाकला होता ना, तर 3 सेकंडवरती आवाज आला. टुपुक. म्हणजे 7 सेकंडचा जो गॅप आहे तो पाणी भरला. बरोबर आहे. आणि मी बोरवाल्याला विचारलं होतं की एका सेकंडाला किती, ते बोलले एका सेकंडाला 30 फूट. म्हणजे त्या दिवशी 10 सेकंडला पडला, म्हणजे ऑलमोस्ट 300 फूटला पडला होता. आणि काल 3 सेकंडाला म्हणजे 90 फुटाला पडला. म्हणजे 210 फूट पाणी भरलं. बरोबर. ते आता पंप लावून काढायचंय पाणी. म्हणजे असं मी नॉलेज का दिली, तुम्हाला सुद्धा माहिती पडेल की असे सुद्धा टेस्टिंग करतात. टायमिंगवरती तुम्ही टेस्ट करू शकता की पाणी किती भरलं त्याच्यात. बरोबर आहे. तर आज येणार होते पण ते काही कारणामुळे आले नाही. तर आपल्याला ते उद्या येऊन फिट करून उद्या आपण पाणी दाखवूया. आणि 2 दिवस परत व्हिडिओ का नाही आले, काल आणि परवानी. आज पण लेट का येतो व्हिडिओ? आता पण बघा किती वाजलेत, 6 वाजायला आले. व्हिडिओ का लेट होतोय किंवा येत का नाही? वेळच नाही ना, गडबड आहे ना, गेस्ट खूप आहेत. गेस्ट खूप आलेत आहेत. काल तर बघितलं असं तर 1 2 3 4 5 गाड्या लागल्या होत्या लाईनीतून अशा तिकडे पण. मग माझी गाडी बघा आता मी कुठे ठेवायला सुरुवात केली, लास्टला. बरोबर आहे. आणि आज जेवायला काय बनतंय? व्हेज ना. आणि एक विचारत होते, चपला काढतो. आणि मी आज हे कॉस्ट्युम दाखवलं माझं तुम्ही आज बघितलं. हा एक समरचा घर, मला वाटतं दाखवलं होतं वाटतं. हा एकदा दाखवलेला होता. दाखवलं होतं ना, नवीन सेट दाखवला ना अजून. या का की जावा, गरम गरम चाय. हां. आणि त्यासोबत एक रिक्वेस्ट होती की हे दाखवायला सांगितलं होतं. काय माहिती का, ते आपण डॉगीला कोणता स्प्रे वापरतोय. तर मला सुद्धा माहित नव्हतं. हे नाव बघा, दिसतंय तुम्हाला? स्प्रे मारल्यावर डॉगी सफेद सफेद झाला. दात किडे बिडे तर गेलेत, एवढा गॅरंटी आहे. सर्व ते आत माशा पण बसत नाही, गोचिड पण बसत नाही. आणि छोटे मासे छोटे पण असतात ना, ते पण बसत नाही. ते इफेक्टिव्ह आहे. काहीतरी 400ला पडतो हा, 400 रुपयाला पडतो. ते 1-2 महिना चालेल सर्वांवर आहे ना, थोडं थोडं. बघा आता हे बघा किती क्लिअर आहे. साधी माशी पण बसत नाही बघा. बरोबर ना. आणि ते पण एकदम कम्फर्टेबल राहतात. मला बोलले होते की रिक्षाने आणायला लागेल किंवा टेम्पो लागेल. मी डोका कसा लावला बघा. मी तेच म्हणते, तू गेला कशाला आणि आला कसा घेऊन गाडीवरून? कसं टाकलंय बघ त्याच्यात, गोल टाकला एकदम. आता रिक्षाच्या ह्याला रिक्षाचे 250-300 रुपये गेले. त्यामध्ये बघ कसं बसवलं. सीटच्या गोल टाकला आणि तू मध्ये बसला होता. एवढं फाट कशाला आणलं? ह्याला जॉईन करायला. तो पाईप होता ना, हवेने तो चपटा झाला सुरुवात. हा. आणि माणसं हे तुम्ही म्हणाल की 100 फूटच काढला, 300 फूट आहे ना. 100 फूट काढला. पहिले खालचा जो 100 फूट आहे ना, तो गरम हवेने चपटा झाला. मग त्यात पाणी येत नाही त्यात. कपड्याला घाण लागेल तुझ्या. हा, ठेव तिथे. तर इकडे आपले गेस्ट आले आहेत आणि आज त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. केक पण आपला एकदम सुंदर आणला त्यांनी. आणि तुमचं नाव सांगा आम्हाला. संजय पाटील. आणि तुमचं? हां. आणि तुम्ही 4 आलात ना. ह्यांनी 3 दिवस स्टे घेतला आहे आम्ही. अंगार उडेला, अंगार ॲनिव्हर्सरीचं जुनं सांग.
तर आता मी डीमार्टची शॉपिंग करून आलो. ये तू खाली आहे. खाली येऊ. हां काय काय आणलं ते इकडूनच दाखवाय, म्हणजे आतमध्ये दाखवायला नको. आतमध्ये कसं लाईट लावायला लागते ना सर्व. हां तर काकी उघडा ते हटचं उघडा. हां काय काय बघा. आणि पिशवीच आहे ना डायरेक्ट. चला एक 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 पिशवी. ही वजन आहे ती माझ्याकडे द्या. हे बघा हे काय पोहे, हे काय साखर, ते रवा. अजून एक पिशवी आतमध्ये आहे ना. अजून आतमध्ये कुठे आहे? पुढे पण आहे सर्व. एवढं सामान आणलंय पप्पून एकट्याला भारी पडतो ना सगळा. सगळं आणतो चालूच असतो. एक संपलं की दुसरा चालूच असतो. त्यावेळी परवाच एक बॉक्स आणला ना मी तेलाचा. होय. काकी आता हे बघा हे राहिलं का की तांदूळ शिजतील आतमध्ये उन्हाचे. एवढं ऊन आहे इकडे. हे झालं. हाय या इकडे बघा हे बघा काय इकडे तर मोठी बोनीच भरून आणले नारळ. नारळ आहेत बघा. पूर्ण 25 नारळ आणले. काम झालं तर सोलकडे किती पाहिजे तेवढे पिया. बरोबर ना. झालं हे इकडे झालं. इकडून दाखवतो. हे पीठ दळण पण आणलं एका राऊंड मध्ये. दळण पण आणला घ्या सर्वच एका राऊंड मध्ये. मला एक कमेंट होती की बापू तू दाखवत नाही बुबूंना आता बिस्किट द्यायला. ते लास्ट टाइम आणलं ते संपलं, म्हणजे हा नवीन आणलं म्हणजे संपलं ना. ते बुबूंसाठी असं. आणि आज चिकन पण बनणार आहे ना. होय रात्री चिकन आहे, फ्रेश चिकन. रोज सगळा फ्रेश फ्रेश असतो आमच्याकडे. हे झालं. अजून पण आहे या त्या साईडलाही दाखवतो. अजून आहे. पूर्ण गाडी भरून शॉपिंग केली. 4 दिवस लिस्ट बनवत होता. हा 4 दिवस लिस्ट बनवत होता एक एक करून. आता हे बघ हे आपले जे वरती गेस्ट आलेत ना हा त्यांच्यासाठी दिसतंय का. दिसतंय. ते 70 रुपयाला एक बॉटल पडली. हा चांगलीच आहे. एक आपल्या वरती गेस्टला द्यायचं एक आणि दोन 140 रुपये. ते मला पे करतील नंतर. मग ह्याच्यात काय आम्ही मार्जिन बिर्जिन काढत नाही. त्याचा म्हणाल. आणि इकडे बघा दूध आणि मम्मीसाठी आंबे आणले स्पेशल रत्नागिरीचे. ठीक आहे. हापूस आंबे आहेत मी ओरिजिनल. तुला पाहिजे होतं ना. तू काव्य काय करते? काव्य सायकल चालवते. काव्य बोलतच नाही. काव्य गेम मध्ये बिझी आहे. तर हे सामान बघा किती झाले. इकडे इकडे काकी घ्या जमेल ना. आंबे आणि दूध. हे बघ सामान किती झालं. ही एक तिकडे बसले बघा वाळू. बुबू वाळू बोलल्यावर नाही बुबू बोलल्यावर ऐकले. सामान सगळं बाहेर काढते. तुम्हाला दाखवते काय काय आणलंय. तर इकडे बघा ही शॉर्ट सिम्पल शॉपिंग. ते सर्व मोठे मोठे तर दाखवले ना गाडीतून आणलेले सर्व. तर इकडे बघा हे मिरची पावडर. बरोबर. मिरची पावडर 1 किलो, हळद 1 किलो, चहापत्ती 1 किलो, ते काय धनिया पावडर 1 किलो, 2 मीठ आणलेले आहेत, 2 कोकम आगळ आणलेले आहेत आपल्या सोलकडीला लागतात. हे सर्व गुळ लागलं. गुळ कसं लागतं एक तर चायला किंवा पुरणपोळीला जास्त आणि चहाला ना. हे वेलची, माचीचे बॉक्स, हे माझ्या धूप, हे माउथ फ्रेशनर पण आपले संपतात ना ते. आणि लाल भाजीसाठी. हो. आणि मला वाटलं तिकडे नारळ नाही मिळला म्हणून 4 तरी आणून ठेवले, पण दुसरीकडे पण मिळाले. शेंगदाणे आणि हँडवॉश पण लागतात ना आपल्याला खूप. प्रत्येक रूममध्ये आपण हँडवॉश ठेवतो. तशी झाली शॉर्ट आणि सिम्पल शॉपिंग. आणि तुझे आंबे आणलेले कुठे आहेत? ते बघ तुझ्या पाठी. हे बघा हे मम्मीसाठी मी खास आंबे आणलेत. मम्मीला देणार नव्हतो गरम पडतात म्हणून, पण कधी कधी ठीक आहे ना. मला आवडतात ना. मोठे फल असतील तर 600, 700, 800. ते खाल्लेच नाही, ते खराब निघाले म्हणून. नाही तर तेवढे आपण खाल्ले असते ना. झाड पिके आंबे घेऊच नका, त्याची गॅरंटी नसते. पैसे गेलेले पत्करले. हां हे 600, 500 पासून ते 1000, 500 ते 1000 पर्यंत रेंज पासून आंबे आहेत. साईजवर आहेत. 300 ग्राम मोठे घेणार तर 800 पासून सुरुवात, छोटे घेणार तर 600 पासून, 500 पासून अशी सुरुवात होते. आणि वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी बोलतात ना. हा नारळ तुझ्याकडे पण आहे त्याच्याकडे पण आहे, पण त्याचा रेट वेगळा असणार, तुझा रेट वेगळा असणार. ते 100-50 रुपये फरक पडतोच रेट मागे कोणाकोणाचे.
तर अशी सर्व झाली शॉपिंग. आणि हे सर्व हिरवे 4 दिवसांनी पिकणार आहेत. अच्छा. ओके. आता आताच फोडायला लागला असेल. नाही, नाही ना. ते बॉक्स बघून असं वाटतं आता पिकलेलेच आहे. आता आता हिरवे आहेत ते. हा. ह्याच्यातून दिसतात हिरवे आहे. नंतर असा कलर होईल. आता संध्याकाळची वेळ आहे. बाहेर बघा किती शांत आहे. आणि हे 4ही लावलेत ना आपण मम्मी बर्ड फीडर. सध्या बघा मोठे टँकर येत नाही म्हणून आपल्याला छोटे टँकर मागवावे लागतात. 1000 लिटरचा टँकर आहे बघा. काय बघू. छोटा मिनी टँकर. आणि आपला पंपसुद्धा बाहेर काढलेला आहे बघा. पाणी ठेवलेलं आहे पंप. आणि पाणी बघूया आपण किती आहे आता. मोठे मोठे टँकर येत नाही ना म्हणून छोटे छोटे टँकर मागवायला लागतात. आणि किती वाजलेत आता. सकाळचे वाजलेत 11. आणि मी नेहमी काय ना काय करत राहतो ना. तर हा टँकर आपल्या पाण्यात भरायला ना बरोबर 8 मिनटं घेतो. 8 मिनटं. आणि या टँकरची प्राईस किती मिनटं झाली आता. 3 मिनटं झाली. आणि या टँकरच्या आणि मोठ्या टँकरमध्ये ऑलमोस्ट 4 टाइम्स प्राईसचा डिफरन्स आहे. म्हणजे मोठा टँकर स्वस्त पडतो. छोटे टँकर 4 मागवले की 4 पट पैसे जातात. पाणीचा कलर बघूया आपण. बघा थोडासा कलर मडी टाईप आहे. हा एवढा बॅरल भरला पाणी. तुम्ही विचाराल पाणी कलर चेक करायला तिकडे कुठे गेलो होतो. तर पाणी तिकडे डायरेक्ट तिकडे बॅरलमध्ये आम्ही भरला. तर तसा तो एक बॅरल दिसला. तसे 2 बॅरल भरले. आणि असे काहीतरी 4 बाटल्या भरले. ह्याच्यात पाणी आहे का नाही. तर एवढं पाणी लागला. आणि म्हणजे एक टाईम पिरियड मी सांगतो. 36 आवर्स 36 तासामध्ये आपल्याला 500 to 600 लिटर पाणी लागला. ते पण समर सीझन. म्हणजे एकदम खूप चांगली गोष्ट आहे. नंतर पाणी वाढेल. आणि आता जो कलर आहे पाणीचा नंतर थोड्या वेळाने तो व्हाईटिश होईल. म्हणजे जसं ब्लू कलर जो नॉर्मल कलर असतो पाण्याचा तो नंतर होईल. आणि पाणी लागलं तेव्हा मी नव्हतो, मम्मी होती. कारण मी फिश आणायला गेलो होतो. आज 4 पापलेट थाली आहेत. आणि त्याच्यामध्ये बांगडा आम्ही दिला आहे. त्यासोबत कोलंबी आहे. आणि त्यासोबत हे रिंगसुद्धा आम्ही देतो आहे. तर एवढं सर सोलकडीची तयारी. आणि इकडे जेवणाची तयारी. भात ठेवला आहे ना. आणि पाणी लागलं व्यवस्थित लागलं पाणी लागला बरोबर. बघितलं असतो. हा बघितला. आणि आज जास्त माती नाही आली. नाही ना. नाही. आता रोज आपण काढू तेव्हा होईल व्यवस्थित आहे ना. होय. हां. आणि त्याचा पॅनल पण दाखवूया. म्हणजे कुठे सिस्टम आहे आणि काय दाबून पाणी येतं ते दाखवूया तुम्हाला. हे बघा ह्याचा हा पॅनल आहे. इकडे हे स्विच ऑन करायचं. आणि ब्लू बटन प्रेस होल्ड अँड रिलीज ही मेथड आहे. मग इकडे 2 बॅरल भरलं पाणी की मग आपण स्टॉप करायचं. तर पाणीचं सिस्टम असं आहे. आणि वेळ लागतो ब्लॉग यायला सुद्धा. कारण मला एडिट करायला सुद्धा वेळ लागतं. फिश आणावी लागते. सर्व सामान आणावं लागतं. सर्व मॅनेज करायला लागतं. बरोबर ना मम्मी. बरोबर. आज नाश्त्याला काय होतं. कांदा पोहे आणि ब्रेड ऑमलेट. आणि ब्रेड ऑमलेट. आता आम्ही 4-5 दिवस अगोदर नमन बघायला गेलेलो होतो. बरोबर. एक मूवी टाईप कसं असतं. आपल्याकडे कामाला येतात ना त्यांचीच माणसं होती. त्यांची मुलं भाऊ हे सर्व गावातली गावातली माणसं. माणसं. रोल प्ले कसे करतात. नाटक कसं स्ट्रीट प्ले कसं करतात तसं. औषधी अमरावती या दैत्यराज दुरासुराची होणार. हा दैत्यराज दुरासुराची. राम या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये या अमरावतीवर त्यातलं तुला काय आवडलं होतं. मला ते
दैत्यसूर होता ना तो कोण राक्षस दुरासूर. दुरासूर दुरासूरची ऍक्टिंग एकदम 100% बोलतात ना ओरिजिनल. ओरिजिनल एकदम मस्त वाटत होता. आणि नारद मुनी नारद मुनी एकदम छान. बाकी सर्व छान होते पण हे दोन नारद आउटस्टँडिंग मुनीची गाणी छान होती आउटस्टँडिंग होते हे लोक. एकदम मस्त. आणि लास्टला मग ह्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला लास्टला मूषक. मूषक म्हणजे मूषक गणपती म्हणजे गणपतीचे वाहन ते आलेलं आहे. ते बाहेरून आले कुठेतरी. बापरे तिथे थोडी भीती वाटली सुरुवातीला. जंगलातून आला ते अचानक कोणाच्या मध्ये आलं तर घाबरले असते ते. घाबरले असते. जाऊ मातुरे बाजारी कोण आहे माहिती आहे काय? काय तू कोण असं माहिती आहे काय? मी हो मी माझ्या बायकोचा स्वतःचा धोव आहे धोव. माहिती नाही मी उठल्याचे नाही स्वतःच्या बायकोचा ना. हा मी स्वतःच्या बायकोचा भाऊ आहे. हा आता नाही आजूबाजू नाही बाबा.